सांगली शहरातील सामाजिक कार्यात नावाजलेली संस्था टीबीलुला चॅरिटेबल फाउंडेशन या संस्थेच्या वतीने चांदणी चौक परिसरातील गोरगरीब निराधार विधवा 25 कुटुंबियांना जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप करण्यात आले. ज्वारी, गहू, तांदूळ, टाळ, गोडे तेल, चहा पावडर, मीठ असे किट आहे. टीबीलुला चॅरिटेबल फाउंडेशनचे शहरातील अनेक हॉस्पिटलला ॲम्ब्युलन्स शववाहिका प्रदान करण्यात आली आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात या संस्थेची उल्लेखनीय कामगिरी आहे. शिवसेना महाराष्ट्र कामगार सेनेचे शहर अध्यक्ष शीतल थोरवे यांच्या वतीने मास्क आणि सॅनिटायझर, हँडग्लोव्ज याचे वाटप करण्यात आले. या किट वाटप प्रसंगी टीबीलुला चॅरिटेबल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर लुल्ला, अमित लुल्ला, गुंजन लुल्ला, अमेय जोशी, शिवसेनेचे भगवानदास केंगार, गणेश पाटील, विजय पाटील, शीतल थोरवे, मुकुंद आवळे, उमेश मासाळ, लुल्ला फाउंडेशनचे व्यवस्थापक अशोक कांबळे, पप्पू कांबळे, शिवराज केंगार, शंभूराज केंगार, विराज केंगार, गणेश ऐवळे आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.